नमस्कार. मी कीर्ती मराठे. मी माझी कविता सादर करते. कवितेचं नाव आहे कवितेच्या गावा जावे. कवितेच्या गावा जावे ऐसे नित्य वदावे. कवितेच्या गावा जावे ऐसे नित्य वदावे. कवितेच्या गावी जाण्या, कवितेच्या गावी जाण्या शब्द कस्तुरी न्यावे. कवितेच्या गावी जाण्या शब्द कस्तुरी न्यावे. अर्थाचे मृगजळ भेदून लख मर्म प्रकटावे. कवितेच्या गावा जावे ऐसे नित्य वदावे. कवितेच्या मार्गावरती, कवितेच्या मार्गावरती गर्वाचे छत्र नसावे. कवितेच्या मार्गावरती गर्वाचे छत्र नसावे. मीपणाचे पैंजण उतरून अनवाणीच निघावे. कवितेच्या गावा जावे ऐसे नित्य वदावे. कवितेच्या गावी जाता, कवितेच्या गावी जाता पुन्हा परत न यावे. कवितेच्या गावी जाता पुन्हा परत न यावे. देह परतले तरीही, देह परतले तरीही मन तिथेच विसरून यावे. देह परतले तरीही मन तिथेच विसरून यावे. कवितेच्या गावा जावे ऐसे नित्य वदावे. कवितेच्या गावा जावे ऐसे नित्य वदावे.